मित्रांनो, आज आपण बघणार आहोत तांबट पक्षी। हा पक्षी प्रामुख्याने महाराष्ट्रात मोठ्या प्रमाणावर आढळतो। याला इंग्रजीत कॉपरस्मिथबार्बेट किंवा क्रिम्सन ब्रेस्टेड बार्बेट असे म्हणतात। याचे शास्त्रीय नाव मॅगलेमा हेमासेफलो असे आहे। दक्षिण आशिया आणि दक्षिण पूर्व आशिया येथील हा निवासी आहे। हा भारतात सर्वत्र आढळतो। सकाळच्या कोवळ्या सूर्यप्रकाशात हा झाडाच्या शेंड्यावर बसलेला दिसून येतो। तांबट पक्षी हा वृक्षवासी असून जमिनीवर क्वचितच उतरतो। हा तांबूस रंगाचा असून साधारणपणे चिमणीच्या आकाराचा असतो। अतिशय दाट झाडीत याचे वास्तव्य असल्याने सहजपणे हा दिसत नाही, परंतु उन्हाळ्याच्या दिवसात याचे दिवसभर तांब्यावर गण घालताना जसा आवाज येतो तसा तो दिवसभर आवाज काढत राहतो। फेब्रुवारी ते एप्रिल हा त्याचा विणीचा हंगाम असतो। या पक्ष्याच्या नरमादीत फारसा फरक नसतो। तांबट पक्ष्याची जोडी आपले घरटे एका ठराविक उंचीवरील आडव्या फांदीवर करते। अंडी उबवण्याचे काम नर आणि मादी आळीपाळीने करतात। या पक्ष्याच्या आहारात प्रामुख्याने फळांचा समावेश असतो। वड, पिंपळ आणि उंबराची फळे हे त्याचे आवडते खाद्य आहे। त्याला रसयुक्त फळे खूप आवडतात। तसेच ते काही वेळा कीटक किंवा फुलांच्या पाकळ्या देखील खातात। तांबट पक्षी एकटे किंवा जोडीने हिंडतात। या पक्ष्याच्या कपाळ आणि छातीवर किरमिजी रंग असतो। डोळ्यांच्या वर व खाली अर्धवर्तुळाकार पिवळे पट्टे असतात। पिवळा धमक कंठ दिसून येतो, तर हिरव्या पांढऱ्या रंगाचा आरोयुक्त अंतर्भाग असतो। मृत झाडांच्या वाळलेल्या खोडांवर हे पक्षी पोकळी करून राहतात। अशा खोडाची निवड करण्यामागचे प्रमुख कारण म्हणजे या खोडांवर लाकूड पोखरणे त्यांना सोपे जाते।